तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी वाजलेले आहेत करेक्ट 7:48. तर 7:45 झालेले आहेत, 3 मिनटं एक्स्ट्रा झाली. तर आई इकडे बसलेली आहे ऑलरेडी आणि तुम्ही थंबनेल बघितलात. तर आम्ही पण फर्स्ट टाइम ट्राय करतोय आमच्या घराकडे, म्हणजे या घराकडे, आणि आम्ही अजूनपर्यंत टेस्ट केलेली नाही. तर तुम्ही थंबनेल बघितलात आणि टायटल पण बघितलं. तर आज आम्ही बनवतोय करवंदाची चटणी, हिरव्या करवंदाची चटणी. आणि जास्त करणं ही डिश इकडे कोकणात आमच्या इकडे जास्त करणं बनवली जाते, कारण इकडे एकदम इझिली अवेलेबल होतात करवंद, कारण झाडं जास्त असल्यामुळे. काय सो मंडळी जाऊया, आणि याच्यासाठी काय काय लागणार आहे आणि मी पण पहिल्यांदाच बघणार आहे, तर बघायला मजा देणार आहे एकदम जबरदस्त, आणि खायला त्याच्यापेक्षा, कारण टेस्ट आठवत नाही कशा प्रकारे लागते आणि काय. तर आईला पण विचारूया. आईने आम्ही खाऊकच नाही आतापर्यंत, आम्ही खाल्लेलीच नाही, त्याच्यामुळे टेस्ट माहिती नसणार. पण आईला पण विचारूया आता किती वर्षानंतर करते आणि किती वर्ष अगोदर आईने टेस्ट केलेली आहे. तर मंडळी फायनली आपण आईकडे पोहोचलोय म्हणजे हॉलमध्येच आहे आई सुद्धा. तर तुम्हाला दाखवतो. आधी आईला विचारूया. याच्या अगोदर आमच्या भाषेत कोकणी मालवणी याच्यात वळ आहेत. तर आईला विचारूया अगोदर, ती आधी कधी खाल्लंस आई सांग, आधी टेस्ट कधी केलंस आणि कधी बनवलंस? माझी आजी करी, म्हणजे आईची आजी म्हणजे तुझी आजी, बाबांची आई. तर आम्ही लहान असताना खाल्लेली तेव्हा म्हणजे काय नसलं आजी सहकार आणून देतो, आमका चटणी वाटून दे, लोणचं करी आणि चटणी वाटून दे, भारी लागतं. पण मंडळी या ब्लॉगच्या माध्यमातून आईची एक आठवण सुद्धा आम्ही ताजी केलो बघा. आजी नाही तर आई काय आजीची आठवण काढणं असते का? आता काय काढणं नसतं ना, आता काढणार, आता विषय लोक येतं ना, नाहीतर आठवण. बरं झालं ना, एक आठवण येतो डोळ्यासमोर. आजीचं फोटो तरी उभं राहिलं असतं म्हणजे चेहरो. आजी माझ्यात लाड जास्ती करी. वा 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 वा. सो मंडळी आपल्या डिश कडे ओढूया, जास्त बोलत नाही मी आता. मंडळी त्यासाठी लागणारं साहित्य बघा, तुम्हाला आई सांगेल आता काय काय लागणार आहे. खोबरं, लसूण, करवंद आणि हिरवी मिरची, मीठ, एवढंच साहित्य लागणार आहे. तर ही करवंद मग संध्याकाळी जाऊन काढून घेऊन आलेली आहे आई. आणि लसूण सोलायचे, लसूण, हिरवी मिरची एवढी नाही घालणार आहे, कमी टाकणार आहे. खोबरं सगळ्यात आधी पहिलं खोबरं किसून घेऊया. तर मंडळी आता तुम्ही बघू शकताय सर्व साहित्य आता प्रॉपर रेडी झालेलं आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता इकडे खोबरं आहे ते किसून घेतलेलं मगाशी तेच, त्याच्यानंतर करवंद, मीठ आहे, मिरची आहे, त्याच्यानंतर लसूण पण सोलून घेतलेली आहे. तर एवढं साहित्य तुम्हाला लागणार आहे एक नॉर्मल चटणी बनवण्यासाठी. तर आता पुढची प्रोसेस बघूया. आई इकडे आपलं पाटा रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर हा खूप पारंपरिक पाटा आहे आमचा पहिल्यापासनं, आजी आजोबांपासनं. तर ही एक निशाणी आहे आमची जुनी कारण आता बऱ्यापैकी जुन्या गोष्टी होत्या त्या, म्हणजे घर बदलल्यानंतर बऱ्याच वस्तू इकडे तिकडे झाल्या, जात पण आहे पण त्या घराकडे. आणि आता जात्याचा पण वापर तुम्ही बघितलात तर बऱ्यापैकी कमीच होत आलेला आहे. तर पहिले एकदम भारी वाटायचं, मामाकडे गेलो काय आजी काय नाही दळत असायची बाजूला बसून, डाळ वगैरे, डाळ नाही पिटी खायला मिळायचा जबरदस्त. तर आता सुरू करूया आणि कशा प्रकारे आई करते बघा. तर आधी आपण ही अशी बारीक करून घेऊया, नाही तर ती पाट्यावर वाटणार नाही. मिक्सर मध्ये पण होते आणि मंडळी आता चेचून झालेला आहे. आणि आईला प्रॅक्टिस नाही आता, आणि आईने मला वाटत नाही आईने वाटलंय याच्यावरती. माझ्या बघण्यात तर मी पहिल्यांदाच आईला वाटताना बघतोय. आता तरी 10-12 वर्ष झाली असतील. वाट्या हातच लावून होत ती मंडळी. आता माझ्या लक्षात आला पहिल्या बायकांची तब्येत व्यवस्थित कशामुळे होती, ती यामुळे. आता आपण ही मिरची आणि टाकू याच्यात, लसूण मिरची. ती पण थोडी बारीक करून घेऊया. आज हातांचा व्यायाम. आता खोबरं टाकूया, खोबरं आणि मीठ.
मंडळी जसं की आई बोलली आपलं खोबरं पण ऍड करून झालेलं आहे. आताही वाटूया. मंडळी बघायला एकदम भारी वाटते, जबरदस्त. आणि आवाज आज मस्त येतोय. आवाज मस्त येते आणि आज आईचा 100% व्यायाम. कारण बरीच 10-12 वर्षांनी तरी आज पाट्यावर वाटतं. आणि असं रोज आईकडनं करून घेतलं तर आईची तब्येत बारीक जाते 100%. आई डॉक्टरकडे जायची गरज लागायची नाही. मला असं जास्त वेळ बसायला नाही जमत. तर मंडळी तुम्ही बघू शकताय फायनली अशा प्रकारे 15-20 मिनिटाच्या मेहनतीनंतर आईच्या आपली चटणी फायनली रेडी झालेली आहे आणि अशा प्रकारे दिसते. तुम्ही बघू शकताय पाट्यावरची चटणी. सो आता काढून घेऊया आणि जाऊया टेस्ट करायला. टेस्ट करून बघूया. तर सेम टू सेम म्हणजे ठेच्यासारखी दिसते. चव बघूया कशी लागणार आहे. तर भयानक वाटते, एकदम भारी. वास पण एकदम जबरदस्त येतो. आणि ही तुम्ही हिरवी हिरवी बघताय ना, ही ग्रीन चिली आहे, मिरची आहे. सो आता पाटा धुवून ठेवायचा मस्त व्यवस्थित. तर कसं वाटलं आई पाट्यावर जरा काम करून बऱ्याच वर्षानंतर? बरेच वर्षांनी वाटले. झाला ह्या आधी मोठा मंडळी. म्हणून जुन्या लोकांचे हातपाय दुखत नाही, त्याचं कारण ह्या होता, समजलं ना मंडळी. जाऊया टेस्ट करायला. आता उत्सुकता, तोंडाला पाणी सुटलं हे बघून. करवंद आहे त्याच्यामुळे, आंबटपणामुळे. सो लेट्स गो, तिकडे घेऊन जाऊया, पप्पांना पण देऊया. मंडळी हॉलमध्ये तर आलोय आणि आम्ही बसलोय आणि पप्पा इकडे चहा पित आहेत. पप्पांचा चायचा टाइम आहे. तर आई आणि मी टेस्ट करतोय. आणि बंट्या दे तुका देऊया, ते चान्स चुकतोय, खाऊन बघ. सो मंडळी आ करा. एकदम जबरदस्त झाली नाही म्हणजे, एकदम म्हणजे एकदम. चपाती आणि चटणी खाऊन बघ, भारी आहे ना. मस्त लागतं. खाऊन बघ, एक तुकडा खाऊन बघ. बघ तरी चव घेऊन मला बघतो कशी झाली आहे सांगा. मस्त झाली. भारी आहे ना? सेम टू सेम आंब्याच्या चटणी सारखं म्हणजे. असं वाटतच नाही की याच्यामध्ये करवंद ऍड केलेलं आहे. कैरीची चटणी, मिरची आईन देवकाने टोस्को बरं लागा. जबरदस्त. ठसक्याक मी जबाबदार नाही. मंडळी चटणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. केली नसेल तर ट्राय करून बघा आणि नंतर आम्हाला सांगा. भारी लागतं, भारी, एक नंबर झाली. चपाती भाकरी सोबत ते एक नंबर. एक नंबर, अतिशय उत्कृष्ट. औसम म्हणजे औसम. तर तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची आहे, ती म्हणजे आपले बटाट्याचे पापड. वेफर सारखे दिसत आहेत म्हणजे बघू शकताय तुम्ही. जर रील शॉर्ट व्हिडिओ आमचा बघितला असेल. आणि हे आजच्या एका दिवसाच्या उन्हात सुकलेले आहेत. किती भारी आणि कुरकुरीत म्हणजे एवढ्यातच ते क्रिस्पी झाले, एकदम जबरदस्त. एकदम कुरकुरीत झाले. अजून म्हणजे 2 उन्हात सुकवले तर पूर्ण हे होतील आणि राहतील पण भरपूर दिवस. जबरदस्त दिसतात ना, वेफर सारखे सेम टू तर सेम ना. आम्ही 4 बटाट्यांचे केलेले, ते एकदम भांडाभर झालेलं होतं. तुम्ही बघू शकताय केवढे आहेत. हा, आणि हे स्लाइस काढायचे आणि गरम पाण्यात उकळून घ्यायचे मीठ टाकून आणि नंतर सुकवायचे. हे बघ किती एकदम. ते आता थोडा तळून दाखवते कसे दिसतंय बघा. आता जेवताना दिसेल म्हणजे तुम्हाला, कारण जेवायचा टाइम झालेला आहे. जेवायचा टाइम म्हणजे आणि उपवासासाठी वाजले 9:15. हे उपवासासाठी पण चालतात. असे बनवून ठेवायचे आणि उपवासाला खायचे. मंडळी तुम्हाला आता दिसणारच आहे. सो हे पटापट आता आवरून घेऊया आणि डायरेक्ट आता जेवायला बसूया, कारण जेवायचा टाइम झालेलाच आहे. मंडळी बघता बघता जेवण पण आपला रेडी झालेला आहे. आणि जसं की आई बोलली होती तुम्ही बघू शकताय बटाट्याचे काय ते पापड वेफर सारखे झालेत. आणि तुम्ही बघू शकताय एकदम असे क्रिस्पी झालेले आहेत, जबरदस्त आणि चवीला पण उत्कृष्ट. आणि हे आपला करवंद जास्त घेऊन आले होते दिव्यानी, तर फोडणी दिलेला लोणचा करवंदाचा दोरे दोरे निघतात. तर या जेवायला मंडळी. सगळेजण बसलेले आहेत इकडे, बाबू, आई, पप्पा आणि दिवे येते. सो या जेवायला.
तर मंडळी फायनली जेवण पण झालेलं आहे आणि आपली चटणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अतिशय उत्कृष्ट झाली आणि आतापर्यंत टेस्ट केली नव्हती, फर्स्ट टाईम आम्ही टेस्ट करतोय. तर भारी लागली, एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आणि एक आपल्या कोकणातील पारंपरिक पदार्थ आहे, तर अतिशय उत्कृष्ट वाटलं, एकदम भारी. आणि आईने पाट्यावरती केलं त्याच्यामुळे तर अजून टेस्ट आली त्याला जबरदस्त. आणि मिक्सरपेक्षा पाट्यावरती जरा वेगळा लागला आणि जराशी जाडसर होती, तर एकदम भारी लागली. आणि चपाती का भाकरी असते ना तर अजून जबरदस्त नेक्स्ट लेवल लागली असते 100%. भाकरीवर तुम्ही 100% 2 भाकऱ्या तर नक्कीच त्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता एका जागेवर बसलेल्या. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.